हॅलो गाईज, वेलकम बॅक टू आवर चॅनल अगेन. आणि आज आमची पूर्ण फौज निघाली आहे ॲक्वेरियमला. हो, टेक्सासमध्ये ॲक्वेरियम. शॉकच वाटेल ना ऐकून, पण बघू आता कसं असेल. सो हे फायनली आम्ही मॉलमध्ये पोचलो. हे मॉलच्या आतमध्ये आम्हाला इथे आल्यानंतर कळालं. सो स्टार्टिंगलाच मस्त यमी चॉकलेटसुद्धा होते. कियांचे डोळे झाकून तिथून पटापट पळावं लागलं. नंतर आम्ही छोटी ट्रेन पकडून जायचा विचार केला. अरे अरे अरे, ट्रेन पण सुटली. ओ नो. देन आम्ही गाडी पकडून जायचं ठरवलं. सो कियान आणि आमू गाडीतून निघाले सीक्वेस्टला जायला. अरे अरे, मला पण येऊ द्या. वेट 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 गाईज. हे फायनली आम्ही SEAQUESTला पोहोचलो. पण SEAQUESTच्या बाहेर एवढी मोठी लाईन होती. सो आजूबाजूला बघितलं, फ्री ॲक्टिव्हिटीज होत्या. चला म्हटलं जरा याचा आनंद घेऊया. फ्रीमध्ये भेटणाऱ्या गोष्टींचा आनंदच वेगळा असतो की नाही. सो मी यांना टाकलं या गोष्टी एन्जॉय करायला. आणि तिथे एका बेंचवर मी बसली आणि व्हिडिओ करत होती. अँड हे फायनली आफ्टर 1 hour आम्हाला SEAQUESTच्या आतमध्ये एंट्री भेटली. आणि मस्त तिथे फिश होत्या. नंतर आम्हाला तिथे पुढे जाऊन मरमेड दिसली. अरे म्हटलं, मरमेड बनवल्यात का काय आणि ॲक्वेरियम नाव दिलेलं आहे. ओ नो. पण ही मरमेड इतकी सुंदर होती. इतकं कोल्ड वॉटर होतं, तरी पण इतकं छान स्माईल तिच्या तोंडावर होती. अमायरा तर खूप हॅपी होती. तिला वाटलं ही रिअल लाईफ मरमेड आहे. सो मस्त वाटत होते तिला बघून. आणि इतकी छान स्माईल तिच्या तोंडावर होती एवढ्या थंड पाण्यात. नंतर आम्हाला तिच्या आजूबाजूला या स्केट फिशसुद्धा दिसल्या. या स्केट फिशचं मी पहिल्यांदा एवढ्या जवळून बघितलं. त्यांचं फेस बघा कसं वाटतंय. तुम्हाला पण थोडं थोडं दिसत असेल. कियान, रुही, अमायरा, रियान भरपूर मज्जा करत होते. तिथे फिश बघितल्या. काही आम्हाला व्हिडिओ करता आला, काही व्हिडिओ करता नाही आला, कारण की आम्हाला रियान सुद्धा सोबत त्रास देत होता. सो किड्स मॅनेज करून आम्ही ॲक्वेरियम फिरत होतो. त्यानंतर सगळ्या फिश बघून झाल्यानंतर आमच्या सोबत जेवढे मुलं होते सगळ्यांनी धरलं या कासवांना. हे कासव होते ॲक्च्युली 100 years 100 वर्षाचे हे कासव होते. आणि मग काय, अमायरा आणि बाकीच्या किड्स लोकांनी त्याला चांगलं खाऊ पिऊ घालून आणि एकदम चमकवूनच निघवायचं ठरवलं. अमायराला हेअर ब्रश बोलत होती, पण ॲक्च्युली तो क्लिनिंग ब्रश होता. आणि अमायरा बघा कशी त्याला एकदम चमकवते. घासून घासून त्याला पूर्ण एकदम त्याचा मेकअप करायचं तिने ठरवलं आज. आणि इकडे कियान त्याला कसं खाऊ घालू याचा प्रयत्न कर. मग आम्ही गेलो पुढे स्नेक्स बघायला. स्नेक्स बघून मला एकता कपूरचे नागिन सिरियलचीच आठवण आली. मस्त लास्टला कलरफुल बर्ड्स लावलेले होते. हे रिअल बर्ड्स इतके सुंदर वाटत होते बघून. आणि मग आम्ही SEAQUEST हे छोटंसं ॲक्वेरियम फिरून घरी निघालो. आणि मग आम्ही सगळ्यांनी या अजगराला इथे एकदा टच केलं एकदम हावरटसारखं. आणि मग आम्ही घरी निघालो. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टिल दॅट टाईम, बाय बाय.